बटाटे उकडून घेतले, पीठ भिजून घेतलं आणि हे खलबत्त्यात ठेचून घ्यायचंय. हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरी, मीठ हे ठेचून घ्यायचं आणि हे ते मसाले त्याच्यात टाकायचे बटाट्यामध्ये. कोथिंबीर टाकायची. आपण आता ठेचून घेऊ. मिरच्या टाकू. कढीपत्ता ही साधी होती, कढीपत्ता पण टाकायचा आहे. लसूण, ओवा, जिरे हे सगळं ठेचून घ्यायचं. त्याच्यात थोडं मीठ टाकायचं, म्हणजे पटकनी वाटायचं. बटाट ठेचून झालंय आणि बटाट्याची साल काढून घेतली. आता बटाटा आपण ठेचून घेऊ. ठेचलं माहिती लागताना बटाटा सुटत नाही. बटाटे किसून झाले. आता ठेचलेलं टाकू. मिक्स करून घेऊ सगळं एक जागी. एकजीव करून घ्यायचा. आपण आता परोठा बनवायला घेऊ. गॅस चालू करू. बटाटा भरायचा. जास्तीचं पीठ काढून टाकायचं. दाबायचं. चौकून दाबून घ्यायचं.